हे फोडणीचं सामान आहे. कांदे किंवा शिमला मिरची, टॅमॅटो, कढीपत्ता हे आता मी फोडणीला देणार. एक 4 कांदे आहेत, 4 टॅमॅटो आहेत, 7 संपुष्टी मिरची आहे, 3 लसूण आहे, त्रिफळ आहेत 7-8 आणि हे धणे. हे याची मी ग्रेव्ही बनवणार. कांदा, टॅमॅटो, काश्मीरी मिरची, धणे, त्रिफळ आता हे चांगलं व्यवस्थित परतून घेणार. तेजपत्ता आहे, एकदम ग्रेव्ही बनवायची आहे त्याची चांगली. हे नारळाची एक कवड आहे, हे पण कोबरं टाकणार त्याच्यात ग्रेव्हीमध्ये. छान होती ग्रेव्ही, एकदम मस्त. परतून घेतलेलं आहे. घरगुती असं मस्त मालवणी चवदार असं. आता मी टॅमॅटो घेतला आहे, तो टाकते. 2 वाटी, छोट्या 2 वाट्या तेल टाकले मी त्याच्यात फोडणीसाठी. तर गॅस थोडासा फास्ट केलाय. तेजपत्ता टाकते, कढीपत्ता टाकते, शिमला मिरची पण टाकते आणि आता थोडं त्याच्यावर टाकून ठेवते. ग्रेव्ही आहे, त्याच्यात कांदा आहे, टॅमॅटो आहे, संकेश्वरी मिरची, त्रिफळ, धणे, आलं, लसूण, तेजपत्ता, कढीपत्ता हे सगळं मी फ्राय करून मग त्याची ग्रेव्ही बनवते. हे पावले पनीर आहे, मी आता तेलात फ्राय करून घेते. ब्राऊन होईपर्यंत तुम्ही फ्राय करणार. त्याला बाजूने तेल सुटेपर्यंत मंद गॅसवर 2-3 मिनिटं ठेवायचं. आणि त्यात उकळलेलं पाणी टाकते, थोडंसं पातळ. आता मी त्यात हे फ्राय केलेलं पनीर टाकते. चवीप्रमाणे मीठ टाकणार. आता याला छानशी तरी आलेली आहे. आता मी याच्यात टाकते बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण आहे ना, हे चांगलं मस्त झालेलं आहे. आपण याच्यावर आता 3 मिनिटं झाकण ठेवू, नंतर गॅस बंद करायचा. ही रेसिपी तयार आहे, आपण पराठ्यासोबत खाऊ शकता. सुपिप्पला ओषधयो भवन्तु अन्नवता मोदनवता मामिक्षवता येषां राजा भूयासम् ओदनमुद्ब्रुवते परमेष्ठी वा।